Charlie Chaplin is awarded, rewarded, and celebrated for his comedy, and the comedy which has no words. So no कमरे खालचे विनोद, vulgarity, nothing, just plain comedy. Uh, with that note, let's move on to the to the pros and cons of free trade, right? सो आपण प्रोज बघितले होते फ्री ट्रेडचे, कॉन्स पण बघितले होते फ्री ट्रेडचे, राईट? आता आपल्याकडे काही कॉन्स बघायचे शिल्लक आहेत आणि मग त्याच्यानंतर आपण प्रोटेक्शनिझम कडे वळणार आहोत. सो लेट्स मूव्ह. सो आपण फिफ्थ पॉइंट पर्यंत बघितलं होतं. सिक्स्थ पॉइंट इज द फ्री ट्रेड रिड्युसेस रेव्हेन्यू अँड इनएफिशियंट इंडस्ट्रीज. कंपनीज रिमेन परपिच्युअली इनएफिशियंट. सो फ्री ट्रेडमुळे इनएफिशियंट इंडस्ट्रीजचा रेव्हेन्यू किंवा कुठल्याही प्रकारचा रेव्हेन्यू हा कमी होतो आणि त्याच्यामुळे कंपनी परपिच्युअली इनएफिशियंट राहतात, म्हणजे कायमचे इनएफिशियंट राहतात. ओके. When the free market principles can operate without being checked, revenues typically reduce because of high competition levels. म्हणजे जेव्हा फ्री मार्केटमध्ये किंवा फ्री मार्केट प्रिन्सिपल वापरलं जातं तेव्हा कंपनीज विदाउट कुठल्याही क्वालिटी चेक किंवा कुठल्याही प्रकारच्या रूल्स शिवाय मार्केटमध्ये एंटर करू शकतात आणि त्यामुळे हाय कॉम्पिटिशन लेवलमुळे कंपनीजचा थ्रू आउट रेव्हेन्यू कमी होतो. इट बेनिफिट्स लार्ज कंट्रीज, ऑर्गनायझेशन अँड एंटिटीज. हे मोठ्या कंपनीसाठी लाईक MNC साठी, मोठ्या ऑर्गनायझेशनसाठी किंवा मोठ्या देशांसाठी खूपच बेनिफिशियल जरी असलं तरी स्मॉल कंट्रीज, कंपनीज अँड एंटिटीज मे फाइंड इट डिफिकल्ट टू रिकवर रेव्हेन्यू. सो अशा वेळी स्मॉल कंट्रीजना रेव्हेन्यू रिकवर करणं हे अतिशय कठीण होऊन जातं. मोरओव्हर, फ्री ट्रेड कॅन नॉट ब्रिंग ऑल राऊंड डेव्हलपमेंट ऑफ इंडस्ट्रीज. फ्री ट्रेडमुळे तुमच्या इंडस्ट्रीची ऑल राऊंड डेव्हलपमेंट म्हणजे कम्प्लीट डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, असंही कॉन्स सांगणाऱ्यांचं हे म्हणणं असू शकतं. Thus, under free trade, an all-round development is not possible. आणि म्हणून ज्या कंपनीज इनएफिशियंट ठरतात त्या कायमच्या इनएफिशियंट ठरतात जेव्हा आपण फ्री ट्रेड बद्दल बोलत असतो. ओके. देन इट मे लीड टू सबस्टँडर्ड वर्किंग कंडिशन. म्हणजे यामुळे काय होऊ शकतं की वर्किंग कंडिशन, कारण चीपर रेटमध्ये लेबर मिळतंय म्हटल्यावरती त्यांना त्यांच्या सेफ्टी मेजर्स, त्यांना लागणारे त्यांचे सगळे सेफ्टी रिगार्ड्स न पुरवताच ऑलरेडी त्यांना कामाला ठेवून घेतलं जातं, कारण त्यांना नॉर्मल डोमेस्टिक इंडस्ट्रीत मिळणाऱ्या जॉबपेक्षा जास्त पगार असतो. पण वर्ल्डली स्टँडर्ड्स प्रमाणे, ग्लोबल स्टँडर्ड्स प्रमाणे त्यांची काळजी घेतली जात नाही. खूपदा त्यांना कमी प्रतीच्या वर्किंग कंडिशन्स मध्ये काम करायला लागतं. सम मार्केट्स इवन अलाउ फॉर चिल्ड्रन टू बी हायर्ड फॉर हेवी लेबर अँड कंडिशन्स इन फॅक्टरीज मे बी सबस्टँडर्ड. सो असा विचार करा की जसं फटाके बनवण्याची फॅक्टरी, मी नेहमी ऐकलंय हे लहानपणापासून की फटाके बनवण्याच्या फॅक्टरीत लहान मुलांना कामाला घेतलं जातं जनरली, विच इज व्हेरी हार्मफुल, कारण फटाके हे मोठ्या प्रमाणावर केमिकल्स मधूनच बनतात आणि त्यात कंबस्टिबल मटेरियल असतं. पण लहान मुलांची बोटं छोटी छोटी असल्यामुळे छोट्या छोट्या फटाक्यांमध्ये ती जी गन पावडर जी आपण म्हणतो किंवा जेव्हा दारू असं म्हटलं जातं फटाक्यातली, ती भरणं सोपं असतं आणि ती लहान मुलांना जमते म्हणून त्यांना घेतलं जातं. पण अशा ठिकाणी अशा फॅक्टरीजमध्ये अतिशय खराब वातावरण आणि इट इज व्हेरी हार्मफुल फॉर चिल्ड्रन और एनी अदर वर्कर टू वर्क देअर. सो अशा प्रकारे सबस्टँडर्ड वर्किंग कंडिशन्स मध्ये त्यांना काम करायला लागतं. दस इट कॅन लीड टू पुअर वर्किंग कंडिशन. इट डज नॉट युजली प्रोटेक्ट द एन्व्हायरमेंट. सो जनरली फ्री ट्रेड फ्री ट्रेड मध्ये काय असतं की तुम्ही मार्केट एक्सपांड करताय, तिथे जाऊन सेल करताय, परचेस करताय कुठल्याही इतर देशात, आणि त्यामुळे त्या देशात काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्या देशातल्या एन्व्हायरमेंटवर काय परिणाम होईल याचा कसलाही विचार न करता तिथले नॅचरल रिसोर्सेस एक्सप्लॉइट करणं एखाद्या देशाला पॉसिबल होतं, जे आपल्याही देशाच्या बाबतीत घडलं ब्रिटिश कॉलनी पिरियडमध्ये. फॉर एक्झाम्पल, फास्टेस्ट हार्वेस्टिंग मेथड्स सच ॲज क्लिअर कटिंग और स्ट्रिप मायनिंग कॅन क्रिएट लॉंग टर्म डॅमेज टू द लोकल एन्व्हायरमेंट. सो ह्या ज्या मेथड असतात फास्टेस्ट हार्वेस्टिंग मेथडच्या, क्लिअर कटिंग किंवा स्ट्रिप मायनिंग, सो यामुळे लॉंग टर्म असा तोटा होतो तिथल्या गव्हर्नमेंटला, एन्व्हायरमेंटला, आणि इट मे लीड टू क्विक डिप्लिशन ऑफ नॅचरल रिसोर्सेस. आणि त्यामुळे तिथले नॅचरल एंडोवमेंट जी पॉसिबल रिसोर्सेस असतात ते पटापट कमी व्हायला लागतात, ते पटापट संपून जातात, विच इज अगेन व्हेरी हार्मफुल फॉर अस ॲज अ कंट्री.
So this is again one video that I'm sharing with you. As part of everyday economics, we ask you to tell us what topics you want us to cover. You voted. And from this last round, the second most popular suggestion comes from Elizabeth, who asks, how does the purchase of fair trade goods affect wages in developing countries? It's an excellent question. Fair trade is one of several types of activities aimed at increasing living standards in the poorest countries. So let's step back to discuss these issues broadly. Most importantly, it's worthwhile to remember that although working conditions in poor countries are distressing from a Western vantage point, the jobs that we find objectionable are voluntarily chosen by the workers in those countries. That awful factory job is the best available option for that person. If that job disappears, then that poor peasant must take his second best option, a job that he judged to be worse than the awful factory job. So while we might find the working conditions intolerable, that's because we now have better options. If our goal is to help that worker, we surely don't want to destroy that job. That said, let's look at fair trade. To use the fair trade label, one must comply with the standards and certification requirements of one of a handful of fair trade organizations. Importantly, large producers and producers in more wealthy countries are better equipped than smaller producers to meet fair trade requirements. For example, fair trade coffee comes from relatively wealthy countries like Costa Rica, as opposed to from the poorest of the poor countries like Ethiopia. So by choosing fair trade coffee, you choose not to buy from the poorest producers. Is that fair? How about the workers who are able to produce fair trade coffee? Do their wages improve? Studies so far show no conclusive evidence that fair trade workers receive any higher wages. These studies find that retailers capture most of the extra money paid for fair trade coffee. So to answer the question, fair trade lowers the demand for coffee produced by the poorest workers, and so it forces many of these workers into jobs that are worse than the ones that they'd have without fair trade. And for those workers who can best produce fair trade coffee, the extra money doesn't get back to them via the supply chain. So what can help poor workers? First, competition for labor is key to increasing wages. So rather than shrinking employment options, which is what fair trade policies do, it would make sense for us instead to call for practices that maximize employment options for poor workers. Of course, no employer will pay any worker more than the value that that worker can produce. So while competition is necessary, increasing worker productivity is the main path to high and rising wages. And how do we do that? Answering that question is part of an entire branch of economics, development economics, that explores why some countries are rich while others remain poor. Check out our MRU course in that topic to learn more. Until then, please continue to send us suggestions on what other questions you'd like answered, and vote on your favorites here. Here's ओके. सो मला तुम्हाला दाखवायचं होतं की जर आपण फ्री ट्रेडला म्हणत असू की तो चांगला नाहीये तर त्याला ऑप्शन काय. सो दॅट वॉज फेअर ट्रेड, की फेअर ट्रेड हा ऑप्शन असू शकतो ज्यात सगळ्या प्रकारच्या कंडिशन्स फुलफिल केलेल्या असू शकतात. पण आता आपण जी व्हिडिओ बघितली त्यातून आपल्याला असं लक्षात येतं की भलेही आपण फेअर ट्रेड बघितलं तरी त्याने जी इनइक्वॅलिटी निर्माण होते आणि त्याने ऍक्च्युली ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना तर मदत मिळतच नाहीये. असा विचार करा इथिओपियात निर्माण होणाऱ्या कॉफीला, की जो अतिशय पुअर वर्कर बनवतो, मे बी त्याच्यासाठी वर्किंग कंडिशन्स एकदम खराब आहेत, तर आपण त्याच्याऐवजी कोस्टारिका या अतिशय श्रीमंत कंट्रीमधून कॉफी घेतली कारण ते फेअर ट्रेड देतात, फ्री ट्रेड आहे तिथे सगळ्या प्रकारे. सो अशा प्रकारे जर त्याच्याकडनं कॉफी दिली आपण कोस्टारिकामधनं आणि इथिओपियाची कॉफी नाकारली तर कोस्टारिका ऑलरेडी श्रीमंत आहे तर आणखीन श्रीमंत होईल, रिच बिकम्स रिचर. पण इथिओपिया ज्याच्यातून थोडीशी का होईना कॉफी एक्सपोर्ट झाल्यामुळे त्या कंट्रीला इन्कम मिळत होतं, आता तेही मिळणं बंद होईल. सो आपण जेव्हा असं म्हणतो की फ्री ट्रेड चांगला आहे, फ्री ट्रेड वाईट आहे, प्रोटेक्शनिझम चांगलं आहे, प्रोटेक्शनिझम वाईट आहे, त्यामागे भरपूर साऱ्या डायमेन्शन असतात टू बी कन्सिडर्ड ॲज अ पार्ट अँड पार्सल ऑफ फ्री ट्रेड ऑर प्रोटेक्शनिझम. सो मला तुम्हाला असं सांगायचं आहे की एक पटकन डिसिजन मेकिंग करताना की फ्री ट्रेडच मला पटतोय किंवा प्रोटेक्शनिझमच मला पटतंय, वी शुड थिंक अबाउट ऑल दीज ॲक्शन्स हॅपनिंग इन द वर्ल्ड ड्यू टू फ्री ट्रेड अँड ड्यू टू प्रोटेक्शनिझम. ओके, let's see the danger of over dependence. Free trade
may lead to certain changes of overdependence. A country may face economic depression in its international trading partners suffer from it. सो ज्या देशाशी आपलं ट्रेड चालू आहे त्या कंट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर इकॉनॉमिक डिप्रेशन सफर करणं होऊ शकतं क्योंकि हम ओवरली डिपेंडेंट हैं वो कंट्री पे और इसकी वजह से हमारे कंट्री में भी वो डिप्रेशन शुरू हो सकता है ओके फॉर एग्जाम्पल अ ग्रेट डिप्रेशन ऑफ 1929 to 2930 in the US economy, the economy affected all the countries adversely क्योंकि यूएस के साथ सबका फ्री ट्रेड चल रहा था तो सिंपली क्या हुआ जब यूएस में ग्रेट डिप्रेशन हुआ तो पूरे के पूरे कंट्रीज में जैसे लाइन अप हुआ वो डिप्रेशन तो ओवर डिपेंडेंस के बहुत डेंजर या फिर धोखा हो सकता है उसका भी हार्म्स हो सकते हैं सिमिलरली द बॅड इफेक्ट्स ऑफ वॉर कॅन इझिली स्प्रेड आणि त्याच्याच पुढे आलेलं जर तुम्ही बघितलं असेल तर वर्ल्ड वॉर दोन्ही वर्ल्ड वॉर हे त्याचं अगदी म्हणजे ही काय म्हणू आपण त्याची एकदम एक ग्रेटली बॅड एक्झाम्पल्स आहेत की ओव्हर डिपेंडन्समुळे काय काय होऊ शकतं जगात सो मला वाटतं आपण फ्री ट्रेडचे प्रोज आणि कॉन्स बघितले आपण प्रोटेक्शनिझमचे प्रोज आणि कॉन्स बघूया प्रोज आणि कॉन्स ऑफ प्रोटेक्शनिझम प्रोज ऑफ प्रोटेक्शनिझम प्रो म्हणजे ऑब्व्हियसली फायदा द ओरिजिन ऑफ प्रोटेक्शन ॲज अ पॉलिसी कॅन बी ट्रेस्ड टू द डेज ऑफ मर्कंटलिझम 16th सेंचुरी मर्कंटलिझमचा अर्थ असतो की आपलं सैन्य आणि आपल्या देशाची पूर्ण पॉवर घेऊन जहाजात चढायचं आणि एखाद्या देशात जायचं व्यापारासाठी म्हणून आणि आपल्या पॉवरने आणि आपल्या व्यापाराने पैशांनी त्या देशाला कॉलनी म्हणून काय म्हणू आपल्याकडे वळवून घ्यायचं तिथनं जास्तीत जास्त फायदा करायचा एकच उद्देश डोळ्यात ठेवून किंवा डोक्यात ठेवून की आपल्या देशाचा फायदा झाला पाहिजे लेट्स जस्ट फॉरगेट अबाउट अदर कंट्रीज ओके so the origin of protection as a policy can be traced back to the days of mercantilism 16th century R.D. Prebish and Singer in 1950s were strongly in favor of protectionism or protection for the developing countries. सो डेव्हलपिंग कंट्रीजनी म्हणजे इंडियासारख्या कंट्रीजनी त्यांची ओव्हरऑल कंडिशन सुधारण्यासाठी प्रोटेक्शनिझमची पॉलिसी वापरली पाहिजे असं स्ट्रॉंगली ओपिनियन सांगणारे आर डी प्रेबिश आणि सिंगर हे दोघं जण होते 1950s मध्ये सो ऍक्च्युली प्रोटेक्शनिझम काय आहे हे सांगणारी आपण एक छोटीशी व्हिडिओ बघूया मला माहितीये मी तुम्हाला जास्त व्हिडिओज दाखवते बट दॅट्स बिकॉज आय थिंक सिम्पली मी सांगण्यापेक्षा हे लोक जास्त बेटर सांगू शकतात We have all heard something about protectors. We have all heard something about protectors. On skateboards, motorbikes, or mountain bikes, protectors keep us safe from injuries. This is what the Latin root proteger actually means, to protect. These days, we frequently read business news headlines like, "The government is taking protectionist measures." But what precisely does protectionism mean? And what is its connection with business? Let's take the imaginary country of Drawland. By introducing protectionist measures, President Ridiculo has a clear objective: to shield the domestic economy from competition from foreign companies. Measures like this may involve increasing import tariffs. Commodity trader Mike, for instance, looks abroad to buy his steel cheaply, which he then sells in Drawland. But the higher costs of purchase force him to introduce significant price increases as well, and that scares off his customers. Now he only buys steel on the domestic market. In other words, the demand for products manufactured locally rises, and the supply of foreign products drops. Initially, this can help to make plenty of jobs in the country secure. President Ridiculo uses these measures to isolate Drawland from the foreign markets. Emerging sectors benefit initially as well. Mike's sister Sarah, for instance, works at a startup in Drawland Valley that manufactures drones.
Corporations from abroad are no longer able to compete directly. So Sarah has time to test how the company's drones perform on the home market and how they can be manufactured as cheaply as possible. So protectionism can initially lead to greater prosperity, especially in large countries like Drawland, but always at the expense of other countries, and that has consequences. There is a lack of international competition, and there is a slump in innovation. This means the products are no longer state-of-the-art and often even more expensive than before. Foods that do not grow in Drawland, bananas for instance, simply disappear from the market. And President Ridiculo, he ends up sitting on a mountain of debt caused by an emerging imbalance. He supported domestic companies with plenty of money, but growth has suffered at the same time, as the companies are usually only able to sell their products on the domestic market. In response to President Ridiculo's unilateral actions, former trade partners now also turn their backs on Drawland. What's more, they too introduce protectionist policies to isolate their markets. There is a risk of a protectionist spiral, which in extreme cases can even lead to a global economic crisis, like in the 1930s. President Ridiculo had only intended to protect the domestic economy, but now he has achieved precisely the opposite. He gradually realizes that although economic protectionism can provide Drawland with short-term benefits, in the long term, it will inevitably lead to catastrophic consequences. So he decides without further ado that the elevated import tariffs need to be reduced, and that instead, the country should strengthen its relationships with important trade partners. So that was about protectionism, how protectionism works. तुम्हाला लक्षात आलंय का की ऍक्च्युली प्रोटेक्शनिझम म्हणजे काय असतं? मित्रांनो, मला माहितीये की हे थोडं बोर होऊ शकतं, पण मी विचारलं त्याला ऍटलीस्ट उत्तर तर द्या. तुम्हाला हे लक्षात आलंय की मला तुम्हाला आणखीन एक्सप्लेन करावं लागेल? अच्छा, ठीक आहे. What can I say? Let's start with the pros. It can create split of nationalism and enhance national security. सो फायद्यामध्ये यामुळे काय होईल की स्पिरिट ऑफ इट्स नॉट स्पिरिट, इट्स अ स्पिरिट. म्हणजे यामुळे नॅशनलिझमचं म्हणजे राष्ट्रवादाचं स्पिरिट तयार होतं ओव्हरऑल, आणि त्याच्यामुळे नॅशनल सिक्युरिटी वाढते, देशासाठी सिक्युरिटी वाढते. सो असा विचार करा की एक्झाम्पलमध्ये मी असं सांगू शकते, ह्यांनी लिहिलेलं एक्झाम्पल की USA अडॉप्टेड अ कॅम्पेन दॅट इज बी अमेरिकन बाय अमेरिकन, म्हणजे अमेरिकन व्हा आणि अमेरिकन किंवा अमेरिकन राहा आणि अमेरिकनच खरेदी करा. सो आपलं जसं आत्मनिर्भर भारत किंवा व्होकल फॉर लोकल आहे तसं. So, appealing to the people to buy American goods instead of imported goods. India also has adopted the campaign of Swadeshi to protect our indigenous, म्हणजे local industries, by creating policies which focus on protectionism. The borders of the nation become more secure. So, अशा वेळी ज्या देशाच्या बॉर्डर आहेत ते जास्त सिक्युअर होऊन जातात. It can encourage local job growth, म्हणजे एम्प्लॉयमेंट ग्रोथ होऊ शकते. सो प्रोटेक्शन कॅन ऑल्सो रेज द लेवल ऑफ एम्प्लॉयमेंट डोमेस्टिकली, लोकल एम्प्लॉयमेंट वाढू शकते. प्रोड्युसिंग डोमेस्टिकली विल हेल्प टू क्रिएट employment opportunities. Levying a tariff will reduce imports and encourage domestic industries and employment generation. कारण आपल्याला इम्पोर्ट जे करता येत नाहीये त्याचे सबस्टिट्यूट शोधून काढायला लागतील. In the US, labor outsourcing occurs because international wage standards are often lower as compared to US standards. So परदेशातल्या ज्या वर्किंग कंडिशन्स आहेत, वेज स्टँडर्ड्स आहेत, ते कमी प्रतीचे आहेत ॲज कम्पेअर्ड टू US स्टँडर्ड, आणि त्यामुळे US मधल्या वर्करना जेव्हा जास्त पैसे द्यायला लागतात तेव्हा परदेशातल्या लोकांना कमी पैसे द्यायला लागतात.
If the average salary of IT worker in India is example for around in around $15,000, in USA a worker from same job would earn $60,000. That is 4 times more. So now USA is following the policy of protection, that is America first, to prevent cheap labor entering the economy. म्हणजे थोडक्यात काम आउटसोर्स होऊ नये आणि आपल्याकडच्या लोकांना जॉब मिळावे याच्यासाठी अमेरिका फर्स्ट नावाची पॉलिसी त्यांनी अडॉप्ट केलेली आहे. इट प्रोटेक्ट्स न्यू इंडस्ट्रीज, इन्फंट इंडस्ट्री आर्ग्युमेंट. सो इन्फंट म्हणजे बाळ. ज्या इंडस्ट्री बाळासारख्या म्हणजे छोट्या असतात, ज्या नवीन नवीन इंडस्ट्री आहेत, त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी म्हणून प्रोटेक्शनिझमची पॉलिसी वापरली जाते. दिस इज द ओल्डेस्ट अँड मोस्ट कॉन्जंट आर्ग्युमेंट फॉर protection. New or infant industries need to be protected and nurtured. Hence, protection is justified so that the industries will be able to compete effectively with the already established industries. ऑलरेडी ज्या इंडस्ट्रीज अतिशय एफिशियंट आहेत त्यांच्याशी कॉम्पिटिशन केल्यामुळे नव्या इंडस्ट्रीशी हे अनफेअर होऊ शकतं, अनजस्टिसफुल होऊ शकतं आणि त्यामुळे टेम्पररी प्रोटेक्शन घेऊन काय होतं की बाहेरच्या इंडस्ट्रीना विड्रॉ करता येतं आणि तोपर्यंत डोमेस्टिक इंडस्ट्री या ज्या इन्फंट इंडस्ट्री असतात त्या एफिशियंट होतात आणि त्या फॉरेन कॉम्पिटिशनला तोंड देऊ शकतात असं म्हणणं आहे. न्यू इंडस्ट्रीज नीड प्रोटेक्शन सिन्स दे माइट स्ट्रगल अँड फेस कॉम्पिटिशन बिफोर दे बिकम स्ट्रॉंग. सो हे आर्ग्युमेंट प्रोटेक्शनिझम का असावं याच्यासाठी इन्फंट इंडस्ट्री आर्ग्युमेंट म्हणून अतिशय फेमस असलेलं आर्ग्युमेंट आहे. इट रिड्युसेस डेफिशिट्स म्हणजे तोटे डेफिनेटली. Balance of payment argument. Correcting the deficit in the balance of payment is a justification for imposing tariffs to restrict imports or fixing quotas of imports. So, कोटा म्हणजे कुठल्याही प्रकारे टेरिफ किंवा कोटाज ह्यांच्या इम्पोर्ट्सवर टाकून आपले इम्पोर्ट कमी करणं आणि एक्सपोर्ट वाढवणं यामुळे बॅलन्स ऑफ पेमेंट सुधारतो. हाऊएव्हर सच ॲक्शन्स मे अट्रॅक्ट टू रिस्ट्रिक्ट इम्पोर्ट्स ऑर फिक्सिंग अट्रॅक्ट रिटॅलिएशन म्हणजे रिवेंज फ्रॉम ट्रेडिंग पार्टनर्स. म्हणजे इतर लोक पण चिडतात मग त्यामुळे. द युनायटेड स्टेट्स हॅज trade deficit with China, which reached a record high of $375.2 billion in 2017. Globally, USA was having a trade gap of $556 billion. Protective measures are now taken to reduce imports and the deficit. So बघा की चायना बरोबर ट्रेड करून युनायटेड स्टेट्सला काय म्हणू त्यांचा ट्रेड डेफिशिट कितीपर्यंत पोहोचला होता तर $375.2 बिलियन 2017 मध्ये आणि त्यामुळे ग्लोबली युएसए मध्ये ट्रेड गॅप निर्माण होत होती $556 बिलियन. सो ते कमी करण्यासाठी म्हणून आता प्रोटेक्शनिझमचे आणि इम्पोर्ट्स वर लिमिट टाकण्याचे, कोटाज आणि टेरिफ टाकण्याचे आणि डेफिशिट रिड्यूस करण्याचे प्रकार चालू आहे. सो आजसाठी आपण इथेच थांबूया. मी तुम्हाला अटेंडन्स शीट देते. मला असं फारच कमी वाटतंय की तुम्हाला आज इंटरेस्ट होता या सगळ्यात, पण आपल्याला कधी असतो हाही मोठाच मुद्दा आहे नाही का. सो आजसाठी आपण इथेच थांबूया. मी तुम्हाला तुमची अटेंडन्स शीट देते आणि मी तुम्हाला परत एकदा आठवण करून देणार आहे त्या स्किल बेस्ड कोर्सची, ज्याच्यात तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी लिंक दिलेली आहे आणि ग्रुप जॉईन करण्यासाठी पण. प्लीज रजिस्ट्रेशन करा. इट विल बी रिअली बेनिफिशियल फॉर यू. सो मी तुम्हाला अटेंडन्स शीट दिली आहे. बघा तुम्हाला अटेंडन्स लावायचे का आणि त्याप्रमाणे आपण इथे थांबूया आज. आणि इथून पुढे पुढच्या आठवड्यात सुरू करूया प्रोज बघण्यासाठी. तुमची अटेंडन्स लावून झाली की सांगा, म्हणजे मला लेक्चर कट करता येईल. सो झाली तुमची अटेंडन्स लावून?
Okay. So I'll cut the meeting.